मंडळी नमस्कार, मी शिवनाथ सुतार कविता व गीत कट्टा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो। व चॅनलवर जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा। व आपल्याला या चॅनलवरती प्रत्येक वेळी वेगवेगळ्या विषयांवर कविता, गाणी व कथा ऐकायला मिळालेल्या आहेत। तसंच आज पण एक कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे। तर त्या कवितेचं नाव आहे तथ्य जीवनाचं। आता तथ्य जीवनाचं म्हणजे काय, तर त्याचा थोडक्यात परिचय सांगतो की बऱ्याच जणांना असा एक नाही का गर्व असतो की काय नाही, माझ्याशिवाय कुठली गोष्ट चालतच नाही किंवा माझ्याकडे आहे ते कोणाकडेच नाही। पण त्यांना हे माहीत नसतं की तुमच्याकडे किती असू द्या किंवा नसू द्या, शेवटी हे सगळं इथंच राहणार आहे, तुम्ही एकटेच जाणार आहे। हा सांगण्याचा प्रयत्न या कवितेतून आपण केलेला आहे आणि ती कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे। तर त्या कवितेचं नाव आहे तथ्य जीवनाचं। ठेवून सार इथेच मित्रा, मोकळाच तू जाणार आहेस, एकटाच तू आला होतास, एकटाच तू जाणार आहेस। गर्व कशाला उगाच करतो, भ्रमाचा भोपळा फुटणार आहे। गर्व कशाला उगाच करतो, भ्रमाचा भोपळा फुटणार आहे। कितीही असू दे मजबूत दोरी, एक दिवस ती तुटणार आहे। नको हव्यास पण खा पोटभर, सारं इथेच राहणार आहे। नको हव्यास पण खा पोटभर, सारं इथेच राहणार आहे। पिवळा गळा आणि उंची वस्त्र, हे तर सारं क्षणिक आहे। ठेवून सार इथेच मित्रा, मोकळाच तू जाणार आहेस, एकटाच तू आला होतास, एकटाच तू जाणार आहेस। कमवलेली पुंजी थोडी, तू खरचलीस तर महान आहेस। कमवलेली पुंजी थोडी, तू खरचलीस तर महान आहेस। तशीच दाबून ठेवलीस तर खरचणारा दुसरा तयार आहे। हा हा म्हणता मरून जाशील, कोणत्या तू भ्रमात आहेस। हा हा म्हणता मरून जाशील, कोणत्या तू भ्रमात आहेस। बघत राहील दुनिया सारी, तुझेच तुला जाळणार आहेत। ठेवून सार इथेच मित्रा, मोकळाच तू जाणार आहेस, एकटाच तू आला होतास, एकटाच तू जाणार आहेस। तर मंडळी, माझी कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा। जय हिंद, जय महाराष्ट्र।